पावसामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदीवरील घाट हा खचला आहे। 4 ते 5 नागरिक दबले गेल्याची देखील प्राथमिक माहिती मिळतीये। दबलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत। पंढरपुरातील चंद्रभागा नदीकडेला असलेला नव्याने बांधण्यात आलेला घाट खचला असून त्यामध्ये 4 ते 5 नागरिक दबले गेल्याची प्राथमिक माहिती समोर येते। दरम्यान दबलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू केले आहेत। घटनेची माहिती मिळताच प्रांताधिकारी सचिन ढोले, मुख्याधिकारी अनिकेत मनोरकर घटनास्थळी दाखल झालेले आहेत। आपल्यासोबत जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी नितीन शिंदे। नितीन, आपण पाहतोय पंढरपुरामधला हा जो घाट आहे तो खचलेला आहे आणि त्याचबरोबर असंही कळतंय की हा घाट नव्याने बांधण्यात आलेला होता, तर काय अधिक अपडेट आहेत? अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे। गेले 16 तास पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नाही। यामध्येच पंढरपूरमध्ये चंद्रभागा तीरावरती घाटाचं काम सुरू होतं, त्यामध्ये काही जुने घाट आहेत काही नवीन घाट आहेत। यामध्ये हा काम जो घाट आहे हा नवीन होता, त्याची जी भिंत आहे हा घाटच खचलेला आहे आणि त्याच शेजारी निवारायला थांबलेले मजूर होते किंवा काही भिकारी होते त्या ठिकाणचे, आताच माहिती होती, अजूनही माहिती नीट आलेली नाही कोण लोकांचे, तर ते त्याखाली दबलेले आहेत आणि त्यामुळं आता मदत कार्य त्या ठिकाणी सुरू आहे आणि थोड्या वेळातच आपल्याला सविस्तर माहिती सांगतो। नक्कीच नितीन, 4 ते 5 नागरिक या घाटाखाली दबलेले आहेत अशी माहिती मिळतीये, तर त्यांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे की नाही? आता मदत कार्य अजूनही सुरू आहे, यामध्ये जीवित असण्याची शक्यता आहे पण अजूनही काही सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे। पण आपण पाहिलं हा घाट जो नव्याने बांधण्यात आलेला होता तर तो हा इतक्या पटकन खचलाय, यावर पंढरपूर प्रशासनाने काय प्रतिक्रिया दिली आहे? अद्याप तरी प्रशासनाची प्रतिक्रिया आली नाही, मात्र यापूर्वीही आपण या संदर्भात बातमी लावली होती जय महाराष्ट्रनं की घाटाचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय, मात्र प्रशासनाने त्यावेळी देखील त्याकडे लक्ष दिलं नव्हतं। मात्र आता प्रशासन काय भूमिका घेते पाहू लागणार आहे। नक्कीच, धन्यवाद नितीन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी।